Hello students, now we will study the relation A plus delta is equal to I plus E. Here A, B, C is a principal section of a prism. AB and AC are the two refracting surfaces while BC is the base of prism. Here A is the angle of prism, means angle BAC is the refracting angle of prism. First of all, ray PQ incident obliquely on the surface AB. This PQ ray is monochromatic ray. It incident on the surface AB and it get refracted in the medium of this prism. This medium has a refractive index N. We say N is the refractive index of material of the prism. Due to that, the refracted ray travels along QR. It changes direction. It bends towards the normal MQN. MQN is the normal drawn to the surface AB at the point of incidence P. Okay. Now here R1 is the angle made by this refracted ray QR with the normal MQN. Here first refraction happened. Now the ray travels along QR and strike on second refracting surface AC. Now this R point is a point of emergence, means the ray now emerge out from the prism in the first medium, or we say air. Here outer medium is, we can say it is air or vacuum. Now there is second refraction. The ray get refracted and travels along RS. We call RS as emergent ray. Again, if we draw normal M dash R N to the surface AC at point R, then this emergent ray RS makes angle of emergence E at the point R. Now the ray PQ produced as XT. Also the emergent ray RS produced at backside. Both they meet at the point X. So at the point X we get another angle TXS. That angle is delta, which is called as angle of deviation. ठीक आहे, लक्षात आलं तुमच्या इथं PQ हा इन्सिडेंट रे आणि तो AB या सरफेसला पहिल्यांदा इन्सिडेंट झाला आणि हवेतून ग्लास मीडियम मध्ये जात असताना त्याचं रिफ्रॅक्शन होणार आहे आणि तो QR या डायरेक्शनने जाणार आहे, म्हणजे QR हा रिफ्रॅक्टेड रे झाला. आता या ठिकाणी आपण नॉर्मल काढलेला आहे MQN आणि I हा इन्सिडेंट रेनं नॉर्मलशी केलेला अँगल ऑफ इन्सिडन्स. त्याच वेळेला R1 हा अँगल ऑफ रिफ्रॅक्शन होणार आहे नॉर्मलशी केलेला. आता हा रे ग्लासमध्ये किंवा प्रिझम मीडियममध्ये ट्रॅव्हल होऊन दुसऱ्या सरफेसला म्हणजेच AC या रिफ्रॅक्टिंग सरफेसला R या ठिकाणी स्ट्राईक होणार आणि आता तिथून तो बाहेरच्या मीडियममध्ये येणार आहे, म्हणजे त्याचं सेकंड रिफ्रॅक्शन होणार आणि द रे इमर्ज आउट ॲज RS. या पद्धतीने या डायरेक्शनने तो येणार आहे. जर आपण R या ठिकाणी नॉर्मल काढला M डॅश R N, तर इमर्जंट रेनं या नॉर्मलशी केलेला अँगल आहे E, इमर्जन्स अँगल. त्याच वेळेला इथं दुसरं रिफ्रॅक्शन झालेलं आहे, त्यामुळं R2 हा दुसरा अँगल ऑफ रिफ्रॅक्शन ॲट द सरफेस AC झालेला आहे. जर आपण इन्सिडंट रे पुढे वाढवला आणि इमर्जंट रे मागच्या बाजूला वाढवला तर ते दोघं एकमेकांना X या ठिकाणी मिळत आहेत आणि X या ठिकाणी जो अँगल तयार झाला TXS, त्याला आपण नाव दिलेलं आहे डेल्टा. डेल्टा म्हणजे अँगल ऑफ डेविएशन. आता हे सगळं झालं आपल्या फिगरचं एक्सप्लेनेशन. आता आपण या फिगरची जॉमेट्री बघूया. हियर इफ वी टेक अँगल XQN, बघा अँगल XQN, इट इज इक्वल टू अँगल
क्यू पी म्हणजेच आय अपोजिट अँगल असणार. अपोजिट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट आपल्याला माहिती आहे. त्यामुळं एक्स क्यू एन इज इक्वल टू आय. पण आता हा जो एक्स क्यू एन आहे याच्यामध्ये दोन अँगल्स आहेत. कोणते? एक्स क्यू आर हा एक आणि आर क्यू एन हा एक. म्हणजे आता आपल्याला जर आर क्यू एन R1 असेल तर एक्स क्यू आर चं मेजरमेंट आपण काढू शकतो. ते काय येणार आहे बघा. अँगल एक्स क्यू आर इज इक्वल टू आय मायनस R1. लक्षात आलं तुमच्या? हा एवढा मोठा अँगल आय त्याच्यातून R1 गेला की आपल्याला हा छोटा अँगल एक्स क्यू आर मिळेल. इट इज इक्वल टू आय मायनस R1. आता त्याच पद्धतीने आपण या दुसऱ्या बाजूला बघूया. एम डॅश आर एस जर ई असेल तर एक्स आर एन हा सुद्धा ई असणार आहे. इथं परत अपोजिट अँगल एक्स आर एन इज इक्वल टू ई. बघा हा अँगल हा एवढा हा असा अपोजिट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. आता इथं मागाच्या सारखंच एक्स आर क्यू प्लस क्यू आर एन म्हणजेच ई असणार आहे. याचा अर्थ हा जर आपल्याला दुसरा अँगल R2 असेल तर एक्स आर क्यूचं मेजरमेंट हे ई मायनस R2 येणार आहे. आपण इथे लिहूया एक्स आर क्यू इज इक्वल टू ई मायनस R2. ठीक आहे. आता अजून एक ट्रायंगल आपण विचारात घेऊया. इथं ट्रायंगल एक्स क्यू आर. बघा या ठिकाणी एक्स क्यू आर मी तर क्यू वरती लिहिते. इथे हात ठेवला आपण. एक्स क्यू आर in this triangle delta is the exterior angle and we know the theorem of exterior angle. The exterior angle is equal to the sum of its remote interior angles. म्हणजेच आपण इथे लिहू शकतो in triangle x q r delta is equal to angle x q r प्लस अँगल एक्स आर क्यू. म्हणजेच डेल्टा इज इक्वल टू आता एक्स क्यू आर म्हणजे आहे आय मायनस R1. या पद्धतीने आर लिहिलं तरी चालेल. प्लस अँगल एक्स आर क्यू आहे ई मायनस R2. आपण परत एकदा लिहूया आय प्लस ई मायनस R1 प्लस R2. डेल्टा इज इक्वल टू हे इक्वेशन आपल्याला मिळालं. सपोज दिस इज इक्वेशन नंबर 1. ओके. आता आपण हा ट्रायंगल बघितला एक्स क्यू आर. दुसरा ट्रायंगल घेऊया क्यू एन आर. बघा इन ट्रायंगल क्यू एन आर क्यू एन आर मध्ये हा एक अँगल आहे R1, हा दुसरा अँगल आहे R2 आणि तिसरा क्यू एन आर हा अँगल. या तिघांची ॲडिशन 180 असणार आहे. आपल्याला हा थेरम सुद्धा माहिती आहे. आपण लिहूया तिथं R1 प्लस R2 प्लस अँगल क्यू एन आर इज इक्वल टू 180 डिग्री. सपोज दिस इज इक्वेशन नंबर 2. ठीक आहे. आता हे दोन ट्रायंगल झाले. आता आपण क्वाड्रिलॅटरल घेऊया. क्वाड्रिलॅटरल ए क्यू एन आर. चौकोन क्वाड्रिलॅटरल म्हणजे दिस क्वाड्रिलॅटरल इज सायक्लिक क्वाड्रिलॅटरल. सायक्लिक क्वाड्रिलॅटरल म्हणजे चक्रीय चौकोन. मग आता या क्वाड्रिलॅटरलमध्ये अँगल ए क्यू एन 90 डिग्री, अँगल ए आर
एन अल्सो 90 डिग्री. आता हे 90 डिग्री का आले तर आपण इथं सांगितलेलंच आहे की नॉर्मल टाकलेले आहेत, म्हणजे कन्स्ट्रक्शन आपल्या फिगरचं त्या पद्धतीनं आहे. मग आपण इथं लिहूया अँगल ए क्यू एन इज इक्वल टू अँगल ए आर एन इज इक्वल टू 90 डिग्री. आता इथं मी हात ठेवला, हा फक्त क्वाड्रिलेटरल आपल्याला दिसतोय ए क्यू एन आर. तर या क्वाड्रिलेटरलमध्ये हा क्यू आणि हा आर ह्या दोघांची मेजरमेंट सेमच आहे 90 डिग्री. म्हणजे आपोआपच अँगल ए आणि अँगल हा एन म्हणजे क्यू एन आर या दोघांची ॲडिशन 180 डिग्री येणार आहे. आपल्याला माहिती आहे की चौकोनाच्या चारही कोणांची बेरीज 360, त्यातल्या दोघांची बेरीज 180, 90 90 म्हणून उरलेल्या दोघांची बेरीज 180 येणार आहे. मी तर लिहिते अँगल क्यू एन आर प्लस दिस अँगल ए. हा अँगल ऑफ प्रिझम आपण एनच दाखवला आहे, त्यामुळे मी इथं नुसता कॅपिटल ए लिहिते. इज इक्वल टू 180 डिग्री. सपोज दिस इज इक्वेशन नंबर 3. आता ऑब्झर्व इक्वेशन नंबर 2 अँड इक्वेशन नंबर 3. अँगल क्यू एन आर दोन्ही इक्वेशनमध्ये कॉमन आहे आणि राईट साईड दोघांची एकच आहे 180 डिग्री. मग राईट साईड जर इक्वल असेल तर लेफ्ट साईड सुद्धा इक्वल असणार आणि लेफ्ट साईडमध्ये अँगल क्यू एन आर कॉमन आहे. याचा अर्थ R1 प्लस R2 इज इक्वल टू कॅपिटल ए येणार आहे. सो वी राईट हिअर फ्रॉम इक्वेशन 2 अँड 3 R1 प्लस R2 इज इक्वल टू ए. सपोज दिस इज इक्वेशन नंबर 4. ओके, नाव सी इक्वेशन नंबर 1 and equation number 4, and we write from equation number 1 and equation number 4 R1 plus R2 is equal to capital A. Hence delta is equal to I plus E minus A. Take A this side, therefore we can write A plus delta is equal to I plus E. So this is the proof. A plus delta is equal to I plus E, where A is angle of prism. Now we will study the prism formula. We know the relation A plus delta is equal to I plus E. Here A means angle of prism is constant for that prism. Angle of emergence depends on the angle of incidence. So the angle of deviation also depends upon the angle of incidence. ठीक आहे, म्हणजे डेल्टा जो आहे तो आयच्या व्हॅल्यूवरतीच अवलंबून असणार आहे. नाव हिअर अँगल ऑफ इन्सिडन्स विल बी सच दॅट देर विल नॉट टेक टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. म्हणजे इथं जो अँगल ऑफ इन्सिडन्स आहे तो अशा पद्धतीनं हवा आहे आपल्याला की या ठिकाणी म्हणजे सेकंड सरफेसला आर या ठिकाणी टोटल इंटरनल रिफ्लेक्शन व्हायला नको. म्हणजे कसं बघा की हा जर अँगल ऑफ इन्सिडन्स सपोज इट इज लेस दॅन सर्टन मिनिमम अँगल, देन दिस R2 विल बिकम ग्रेटर दॅन क्रिटिकल अँगल. जर हा अँगल ऑफ इन्सिडन्स सर्टन मिनिमम व्हॅल्यूपेक्षाही कमी असेल तर सेकंड सरफेसला जो इथं R2 आहे की जो सेकंड सरफेसला इन्सिडंट होणार आहे तो अँगल, तो R2 हा क्रिटिकल अँगलपेक्षा जास्त होणार आहे. त्यामुळं होतं काय तर टोटल इंटरनल रिफ्लेक्शनच्या दोन्ही कंडिशन्स सॅटिस्फाय होणार आहेत. म्हणजेच नाव द रे क्यू आर वॉन्ट्स टू ट्रॅव्हल फ्रॉम डेन्सर मीडियम टू रेअर मीडियम, and also its angle of incidence at this surface becomes greater than critical angle. So there will become total internal reflection and we don't observe the emergent ray. म्हणजे जर असं असेल I less than I minimum and then R2 greater than critical angle, we don't get emergent ray. but जर आपल्याला emergent ray इथं दिसायला हवा असेल तर angle of incidence जो आहे तो I minimum पेक्षा जास्त पाहिजे. ठीक आहे, मग जर आपण अँगल ऑफ इन्सिडन्स आय मिनिमम पेक्षा इन्क्रीज करत गेलो तर काय होईल, द अँगल ऑफ डेविएशन, दिस अँगल ऑफ डेविएशन फर्स्ट ऑफ ऑल स्टार्ट्स टू डिक्रीज, reaches at minimum value, then starts to increase. If we plot the graph of angle of deviation versus angle of incidence,
then the nature of graph will like this. It is not a symmetrical parabola. म्हणजे इथं लेफ्ट साईडला जर आपण बघितलं तर त्याचा जो स्लोप आहे तो जास्त आहे आणि राईट साईडचा जो स्लोप आहे त्यात तो स्लोप कमी दिसतो आपल्याला. ठीक आहे. नाव द मिनिमम व्हॅल्यू ऑफ अँगल ऑफ डेविएशन इज कॉल्ड ॲज डेल्टा मिनिमम, मीन्स द अँगल ऑफ मिनिमम डेविएशन. नाव वी नो द प्रिन्सिपल ऑफ रिव्हर्सिबिलिटी ऑफ लाईट. म्हणजे जर रे आपण SRQP असा उलट्या डायरेक्शननं पाठवला तर आता अँगल ऑफ इन्सिडन्स होणार आहे E आणि अँगल ऑफ इमर्जन्स होणार आहे I. सो हिअर फॉर एनी डेल्टा there are two values of I. So here suppose we take this delta, then we have two values of angle of incidence. First one is here, another one is here. But for a certain minimum angle of deviation, there is only one angle of incidence, and at the same time angle of incidence becomes equal to angle of emergence. So when angle of deviation is exactly equal to minimum deviation angle, then I will become equal to E, and also R1 becomes equal to R2. So equation number 4 becomes A is equal to 2R, therefore R is equal to A upon 2. Suppose this is equation number 6. Okay. Now we take equation number 5. A plus delta is equal to I plus I. आपण इथं बघितलं I is equal to E असल्यामुळं therefore A plus delta. आता या ठिकाणी सुद्धा डेल्टा जो आहे तो आपण डेल्टा मिनिमम घेतलेला आहे, त्यामुळे इथं डेल्टाच्या जागेवर आपण डेल्टा M लिहूया. is equal to 2I. Therefore I is equal to A plus delta M upon 2. ठीक आहे. मग suppose this is equation number 7. We know the Snell's law. So what is that? Refractive index, absolute refractive index is equal to sin I upon sin R. ठीक आहे. मग आता इथं I ची व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट करूया. A प्लस डेल्टा M अपॉन 2 डिवायडेड बाय sin A अपॉन 2. R ची व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर 6 मधून सबस्टिट्यूट केलेली आहे. सो दिस इज कॉल्ड ॲज प्रिझम फॉर्म्युला. इक्वेशन नंबर 8. लक्षात आलं तुमच्या? थँक्यू.